निश्चय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याने एक अवैध गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काढतुसे बाळगणा या इसमास ठोकल्या बेड्या. गुजरात राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून गुजरात राज्याला लागून असलेल्या महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यात देखील सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी काही दिवसांपूर्वी नंदुरबार जिल्ह्यास भेट दिली होती. त्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अवैध दारू वाहतूक, बेकायदेशीर शस्त्रांची तस्करी यावर कठोर कारवाई करण्याचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांना निर्देश दिले होते. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी देखील अवैध दारू वाहतूक, बेकायदेशीर शस्त्रांची तस्करी यावर कठोर कारवाई करण्याबाबत नंदुरबार जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले होते. तसेच नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे देखील स्वतः सर्व गोष्टीवर देखरेख ठेवून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना मार्गदर्शन करीत होते. दिनांक 28 नोव्हेंबर 2022 रोजी रात्री नंदुरबार शहरात मच्छी बाजारात एका इसमाकडे गावठी बनावटीचे पिस्टल असून तो ते विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय बातमी नंदुरबार विभागाचे उपविभागीय अधिकारी सचिन हिरे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. नंदुरबार शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तातडीने नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सागर आहेर यांचे नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल अतुल बिरहाडे, जगदीश पवार, पोलीस नाईक भटू धनगर, बलविंद्र ईशी, स्वप्नील शिरसाट, पोलीस शिपाई ऑफिसर शहा, अनिल बडे, विजय नागोडे यांची दोन पथके तयार केली. सदर पथकांनी मच्छी बाजार परिसरात सापळा रचला असता मच्छी बाजाराजवळील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालयाशेजारी असलेल्या मोकळ्या मैदानातील पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा संशयितरित्या फिरत असताना दिसून आला. पोलीस पथकाने त्यास ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाऊ लागला, त्यामुळे पोलीस पथकाने अत्यंत शिताफीने पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव पांडुरंग बाबुराव प्रजापती, वय 56 वर्षे, राहणार अहिल्याबाई विहिरीजवळ कुंभारवाडा नंदुरबार असे सांगितले. तसेच तो वानरवार त्याचे कमरेला हात लावत असल्याचे दिसून आल्याने पोलिसांनी लागलीच दोन पंचांना बोलावून त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात 20,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे लोखंडी पिस्तूल व दोन पिवळ्या धातूचे जिवंत काढतुसे मिळून आले. सदरच्या वस्तू पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केल्या. तसेच त्यास नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात आणून त्याचे विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 744/2022 भारतीय हत्यार कायदा कलम 3 उल्लंघन 25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) चे उल्लंघन 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमुळे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून भविष्यात कोणी अवैध शस्त्र जवळ बाळगल्यास त्याची गय केली जाणार नाही असा नंदुरबार जिल्हा पोलिसांकडून इशारा दिलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदुरबार पी आर पाटील, अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक सागर आहेर, पोलीस हेड कॉन्स्टेबल अतुल बिरहाडे, जगदीश पवार, पोलीस नाईक भटू धनगर, बलविंद्र ईशी, स्वप्नील शिरसाट, अनिल बडे, पोलीस शिपाई विजय नागोडे, ऑफिसर शहा यांच्या पथकाने केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार, न्यूज नंदुरबार.